सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला मटकीची उसळ करायची। मटकीची उसळ म्हणजे कसं, फक्त मटकी नाही, त्याच्यामध्ये आपल्याला वांग टाकायचे, बटाटा टाकायचे, शेंग टाकायचे, खूप मस्त भाजी होते। तर चला या बघायला साहित्य काय काय ते। हे आपण मटकी घेतले मोड आलेली, आणि ह्याचे मोड कसे काढायचे त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलाय, तो पण तुम्ही नक्की बघा। आता शेंगा घेतलेत 4-5 तुकडे करून, वांग एक घेतले, एक बटाटा घेतलाय, आपल्याला तेल लागणार आहे फोडणीसाठी, कांदा एक घेतला, एक टोमॅटो, मीठ चवीनुसार, इथं आपल्याला हळद लागणार आहे अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, आणि हा कांदा लसूण मसाला। आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर, आपल्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर मग काय करायचं, मिरची पावडर टाकायची, पण फोडणीमध्ये थोडंसं आलं आणि लसूणची पेस्ट 2 चमचे टाकायची। मग कांदा लसूण मसाला नसला तरी पण चालतो। तर आता आपण गॅस चालू करूया। आता गॅस आपण चालू केलाय। आता तेल टाकायचं आपल्याला फोडणीमध्ये। तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त। गॅस मी मोठाच ठेवलाय, पण आपली ही मोहरी सांगायची विसरून गेलं, अर्धा चमचा मोहरी टाकायची आपल्याला। मोहरी थोडी तडतडली की बाकीचं साहित्य टाकूया। आता मोहरी तडतडले, आपल्याला कांदा आणि टोमॅटो टाकायचे। परतून घ्यायचे सोनेरी रंगावर। कांदा टोमॅटो परतून घेतले, मीठ टाकायचे चवीनुसार, हळद टाकायची अर्धा चमचा, मिक्स करून घ्यायचे छान। आणि आता ही मोड आलेली मटकी टाकायची। ती मोड काढून आपण निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आपण, ती टाकून घेऊया। आणि कडधान्याची भाजी बघा, तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे खराब होत नाही। जेवढी तुम्ही तेलामध्ये परताल ना तेवढी तुमची भाजी चांगली टिकणार। नाहीतर काय होतं, आपण असं परतत नाही व्यवस्थित तेलामध्ये, आणि मग भाजी दुपारपर्यंत खराब होते। आता हे आपण परतून घेतलंय। आता आपल्याला शेंगा आणि वांग बटाटा टाकायचे, आपल्याला त्याच्या फोडी करून घेतलेत आपण। छान मस्तपैकी हलवून घ्यायचे आपल्याला, आणि ह्याच्यावर एक वाफ काढून घ्यायचे, झाकण ठेवायचे आपल्याला। हे छान परतून घेतले आपण। आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे। कांदा लसूण मसाला 2 चमचे, ह्याच्यामध्ये मिरची सुद्धा आपण हिरवी मिरची पण टाकू शकतो। हा चमचा छोटा आहे म्हणून मी 3 माप घेते। आणि काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आपल्याला 1 चमचाभर, छान हलवून घ्यायचे। मसाले सगळे लागले पाहिजेत भाजीला आपल्या, आणि एक वाफ काढून घ्यायची मध्यम आचेवरती 2 मिनिट। आता 2 मिनिट झालेली आहे, आपण झाकण काढूया। मस्त वाफ आली भाजीला। आणि मी सांगितलं तुम्हाला की तिखटाचं आणि तेलाचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार ठेवायचं कधी पण। आता ह्याच्यामध्ये मी धना पावडर, जिरा पावडर काही टाकलं नाही, आपल्याकडे असेल तर टाकायचं, त्यानं पण छान होते थोडासा कढीपत्ता। हे टाकू तेवढं कमी असतं, आणि जरी नसेल तरी नाही टाकलं तरी चालतं। नुसतं आपण मीठ, हळद आणि आपल्या लाल तिखट ह्याच्यावर जर ही भाजी केली तरी पण सुंदर होते। आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे भाजीमध्ये। आपल्याला ही भाजी एकदम सुकी नाही करायची, थपथपीत करायची। तर त्याच्यासाठी आपल्याला आणखी थोडंसं पाणी लागेल, कारण हे शेंगा आहेत ना ते शिजले पाहिजेत शेवग्याचे।
आणि शेवग्याची शेंगा तुम्ही डाळीमध्ये, भाजीमध्ये, कशामध्ये पण 1-2 शेंगा ॲड करायच्यात, कारण ह्या आरोग्यासाठी अतिशय चांगले असतात. आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, मध्यम आचेवरती ठेवायचं आणि झाकण ठेवायचे 6 ते 7 मिनिट आणि मधून मधून आपल्याला हे हलवून घ्यायचे. भाजी झाली का आपण बघूया. आता सांगितल्याप्रमाणे आपण 7-8 मिनिटं झालेली आहेत. मधून मधून भाजी आपण हलवून घेतली. भाजीचं पाणी पण छान आटलंय मस्त. थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकायची. गॅस करूया बंद, कारण शेंगा बटाटा सगळं शिजलं आहे. आपल्याला भाजी काढून घ्यायची. रस्सा भाजी अशी ठेवायची म्हणजे भाकरी आपल्याला खायला त्रास होत नाही, पटापट भाकरी जाते वल्ली भाजी असली की. आपली मोड आलेली मटकी, शेंगा, वांग आणि बटाटा याची रस्सा भाजी म्हणजे उसळ तयार झाली खाण्यासाठी. थोडीशी ओलसर ठेवायची म्हणजे चपाती आणि भाकरी खाताना मस्त लागते. थोडीशी कोथिंबीर टाकली आपण तर ही गरम गरम भाजी मस्तपैकी न्याहारीसाठी बनवली तरी पण, डब्यासाठी बनवली तरी पण छान. पण ह्याच्यातलं डब्यासाठी जर द्यायचं असेल तर पाणी सुकवायचं थोडं. तर भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाताबरोबर मस्त लागते, छान लागते. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि भाजी कशी झाली ती मला सांगा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.